बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. ठाकरेंच्या पक्षात पुन्हा एकदा फूट पडली आहे. त्यांचे 6 खासदार फुटलेत. त्यामुळे ऑपरेशन टायगरची चर्चा राज्यात सुरू आहे. यावरून मात्र माजी आमदार वैभव नाईकांनी हल्लाबोल केलाय. पाहूयात ते काय म्हणाले. खरं तर गेले 15 दिवस या संदर्भात चर्चा सुरू आहे आणि आता आपण बघितलं असाल की सत्ताधारी पक्षाकडे 500 बहुमत आहे. या फोडाफोडीची त्यांना खरं तर सरकार चालवण्यासाठी गरज नाही, परंतु सरकारमध्ये आज असलेला लोकांचा असंतोष, पेट्रोल डिझेलचे दरवाढ आहे, बेरोजगारी आहेत, नीट पेपर फुटले आहेत, आज दुष्काळाचं सावट निर्माण झालेलं आहे आणि या सगळ्या गोष्टीच्या विरोधात लोकांचं लक्ष सातत्याने वेगळीकडे वळवायचं. त्याचबरोबर आपल्यासमोर विरोधी पक्षच ठेवायचा नाही, विरोधच राहता कामा नये अशी भूमिका घ्यायची आणि म्हणून हे असे प्रकार सुरू आहेत आणि कायद्याचा धाक ठेवायचा नाही. जी काही पक्षांतर विरोधक कायद्याची कलमं आहेत त्या वर्षानुवर्ष त्या संदर्भात निर्णय घ्यायचा नाही आणि त्यामुळे जे कोण आमदार खासदार जे फुटणार आहेत त्यांना सातत्याने सांगायचं की तुम्ही आमच्यात या आणि कुठलीही कारवाई होणार नाही याची जबाबदारी आमची राहील, त्यांना वेगळी आमिषं द्यायची आणि त्यामुळे हे असे प्रकार सुरू आहेत. खरं तर ह्याला ऑपरेशन टायगर आपण म्हणू शकत नाही, कारण ज्या लोकांनी उद्धवजींनी त्यांना तिकीट दिलं आणि तेव्हा पण त्या लोकांना माहिती होतं की आपण सत्तेत जाणार की न जाणार आहे. उद्धवजींबरोबरच सामान्य शिवसैनिकांनी सुद्धा त्यांच्यासाठी कष्ट घेतले होते आणि त्यांच्या सगळ्यांचा भ्रमनिराश करायचा, त्यांच्या सगळ्यांच्या त्यांनी जी मेहनत घेतली त्याच्यावर पाया पसरवायचं काम या लोकांनी करायचं आणि त्यामुळे याला ऑपरेशन टायगर किंवा स्वाभिमानाचं ऑपरेशन म्हणू शकत नाही. खरं तर आताही आपण बघितलं अनेक वेळा की गेल्यावेळी जेव्हा शिवसेनेनंतर फुटाई झाली त्यानंतर सगळ्यांना सांगत होते, संजय राऊत सांगत होते किंवा इतर विरोधी पक्षाचे सांगत होते, पण त्यावेळी लोक त्या सत्ताधारी पक्ष त्यावर हे असे खोटे आरोप आहेत म्हणून सांगायचे. परंतु कालच्या जिल्हा परिषद किंवा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सत्ताधारी भाजपच्या लोकांनी सांगितले की शिंदे सेनेला आपण किती पैसे दिले आणि त्यामुळे ह्या आरोपाला पुष्टी वारंवार जोडली जाते आणि अशी आमिष असल्याशिवाय कोण दुसऱ्या पक्षात प्रवेश करू शकत नाही. खरं तर हे संशयाचं धुकं जर बाजूला राहिलं पाहिजे तर श्रमुकानंदला उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाच्या वतीने 60वा वर्धापन आमचा होत आहे आणि त्यावेळी या खासदारांनी आलं पाहिजे तरच हे संशयाचं धुकं दूर होईल.